अरे बोलायचं नसलं तर फोन कशाला करता? बाबा मी बोलते कार्तिकी. तुमचं पत्र वाचलं मी. मग रिटर्न मध्ये उत्तर का नाही दिलंस? बाळा, वाट बघून बघून आमचा जीव पार अर्धा झाला होता. हा जो फोन केलाय ना मी, हेच माझं उत्तर आहे बाबा. आत्ता जीवात जीव आला. कशी आहेस बेटा? मी ठीक. घरचे कसे आहेत? कोण कोण असतं घरी? घरी आई आहे, मोहिनी आहे, पिंकी, पॉप्स, म्हणजे पिंकीचा भाऊ. मराठी कलाविश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी टेलीचक्कर रिजनला नक्कीच सबस्क्राईब करा.